एक बैठक होती आज जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये, आपणही होता, आमदार साहेब, सगळेच मंडळी होती. काय विषय होता? मुक्ताईनगर बोदवड आणि रावेर या मतदारसंघामधला हा विषय आलेला होता आणि तो पूर्ण जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राचा विषय आहे. जी जमीन वैतीवर नसते ती जमीन वैतीमध्ये करावी असा शासनाचा 19 जी आर आहे. ती जमीन जर वैतीमध्ये आली तर जी पोट खराब आपण ज्याला म्हणतो तिचा लाभ हा कर्ज घेण्याकरता असेल, विक्रीच्या वेळेस असेल किंवा कुठल्या प्रकल्पामध्ये जर जमीन गेली असेल तर त्याचा लाभ शेतकऱ्यांना मिळत नव्हता. ह्या शासनाने जी आर काढला की तिचा वैतीमध्ये रूपांतर करण्यात यावं आणि वैतीमध्ये रूपांतर करायचं असेल तर तलाठ्याने त्या गावामध्ये जाऊन असे किती शेतकरी आहेत त्याची यादी तयार करावी, ती यादी तयार करून त्यांनी ती प्रांताकडे पाठवावी आणि त्याची अंमल लगेच करता येईल असं शासनाने जी आर काढलेला आहे. पण ही याचं स्पीड जळगाव जिल्ह्यामध्ये त्यापैकी बरं आहे, पण ते जास्त प्रमाणे मध्ये वाढवावं आणि जिल्ह्यामधल्या ज्या शेतकऱ्यांना लाभ व्हावा याच्याकरता मुक्ताईनगर बोदवड आणि रावेरमध्ये शिबिर लावण्याचं आम्ही पहिली तारीख पक्की केलेली आहे आणि जिल्ह्यामध्ये सगळ्या शेतकऱ्यांना याचा लाभ व्हावा याच्याकरता टप्प्याटप्प्याने शिबिरं लावण्यात यावी जेणेकरून शेतकऱ्यांना याचा लाभ होऊ शकेल याच्याकरता ही बैठक लावण्यात आली होती. त्याबद्दल रेतीच्या बाबतीमध्ये घरकुलं मंजूर आहेत, काँक्रिटीकरणाचे कामं मंजूर आहेत, बिल्डिंग्स मंजूर आहे, पण आम्हाला रेती उपलब्ध होत नाही. तर ती रेती उपलब्ध करण्याकरता शासनाने काहीतरी धोरण आखावं, कारण की जिल्हाधिकारीमध्ये सुद्धा तक्रार करून त्याच्यावर अंमल होत नाही, तर शासनाने याच्याकरता काहीतरी मार्ग काढावा असं मुक्ताईनगरचे आमदार आदरणीय चंद्रकांत पाटील आणि किशोर अप्पा पाटील यांनी मांडलं होतं, तोही विषय या ठिकाणी मांडण्यात आला. असे बरेच विषय या जिल्ह्याच्या माध्यमातून होते, त्यामुळे आजची ही बैठक या ठिकाणी होती. दिवसापासून आपण बघतोय की मोठं ॲलिगेशन केले जात आहेत. आज शिवसेनेने आपल्या विरोधात एक निदर्शनाचं आंदोलन सुद्धा केलेलं आहे. तुम्ही कसं बघताय या सगळ्या गोष्टींकडे? तुमच्यावरती जे आरोप करण्यात आले, आंदोलन करणे हे हास्यास्पद आहे. मी तर एकच म्हणेल की ज्या चॅनलनी ही बातमी दाखवली आहे त्याच्याबद्दल मी हक्कभंग मानणार आहे. माझ्या भाषणाचा हा विपर्यास करून आणि तशाच पद्धतीची बातमी दाखवून हा चुकीचा गुन्हा आहे. त्यांनी मला ते प्रूफ करून दाखवावं. 100 भाषणाचे माझ्याकडे केसेट आहे. मी एवढंच म्हणलं की आज या ठिकाणी जे जनरल लोक बसलेले आहेत, ऑर्थोपेडिक डॉक्टर हा स्त्रीच्या आजाराला तपासू शकत नाही, स्त्रीरोग तज्ज्ञ हा ऑर्थोपेडिकला तपासू शकत नाही, अर्थरोग तज्ज्ञ हा अस्थिरोग तज्ज्ञ किंवा आपल्या बालरोग तज्ज्ञ बालमुलांना तपासू शकत नाही. आमचं म्हणलं तर काम डॉक्टरासारखंच आहे. आम्ही जनरल फिजिशियन आहे. आमच्याकडे येणारा माणूस हा कोणत्या फॅकल्टीची समस्या घेऊन आला हे आम्हाला माहीत नसतं. अशा पद्धतीची कामं आम्हाला करावं लागतात. तर त्यांनी हा विनाकारण चुकीचा त्याचा अर्थ काढून आंदोलन करण्याचा प्रयत्न केलेला आहे. कोणा डॉक्टरांच्या बाबतीमध्ये बोलण्याचा विषय नाही आणि 100 वेळेस मी हे भाषणामध्ये बोललेलो आहे, पण या आंदोलनाला काही महत्त्व नाही आहे. पण ज्यांनी ही बातमी दाखवली, माझं तरी त्या चॅनलच्या प्रमुख संपादकांना विनंती आहे की अशा लोकांकडनं ज्या बातम्या येतात त्या तपासून त्यांनी टाकल्या पाहिजे, जेणेकरून कोणत्याही माणसाचं करिअरमध्ये प्रॉब्लेम होईल अशा बातम्या दाखवू नये हीच अपेक्षा आमची आहे. आजचंही विधानाच्या संदर्भात चर्चा होते की ते 50 खोके. जनरली आमच्या विरुद्ध आता सगळीकडेच असं चाललं आहे की एकदम ओके 50 खोके. मी भाषणात बोललो म्हणलं आता आमचं सध्या काय चाललं आमच्यावर, हे 50 ओके एकदम खोके म्हणतो. ठीक आहे बाबा, 50 ओके तर खोकेत खोके. आता हे म्हणणं चुकीचं नाही आहे. या लोकांनी अशा पद्धतीच्या बदनाम्या केलेल्या आहे. अहो, ज्या संजय राऊतांना आम्ही निवडून दिलं त्यांना 41 मत मिळाले, किती खोके मिळाले? 26 मतं. आम्ही आमदारकीला दोघांना मतं दिली, मग त्यावेळेस आम्ही कोणते पैसे घेतले? अहो, आम्ही मतदान केलं. आणि त्या पद्धतीने जर तुम्ही आमच्यावर आरोप करत असाल की 50 खोके आणि सगळं ओके, म्हणलं ठीक आहे सगळं ओके तर ओके. औरंगाबादला चंद्रकांत खैरे यांनी असं म्हटलं आहे की आता सरकार कोसळण्याच्या भीतीने शिंदे गटातले 13 ते 14 आमदार परत उद्धव ठाकरेंच्या संपर्कात आहे. मला माहीत नाही चंद्रकांत खैरेंना कोणतं स्वप्न पडलं आहे. पांढरी माशी मला वाटतं त्याच्या बाबतीमध्ये काल करवा तक्रारी मला स्वतः अरुणभाई गुजरातींनी सुद्धा फोन केला होता. तिकडच्या शेतकऱ्यांनी सुद्धा निवेदन दिलं होतं. त्याबद्दल आपण कालच्या काल कृषी अधिकारी ठाकूर यांना आदेश केलेले आहे आणि जी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी फवारणीची किंवा इतर गोष्टीची मदत लागेल ती त्वरित करावी आणि मला तरी वाटतं की आज आमचं पथक तिथे पोहोचलेलं आहे. तसंच रावेरमध्ये बघायला गेलं केळीला पण मोठ्या प्रमाणात नुकसान होतं आहे, त्याच्यावर पण एक रोगराई पडलेली आहे आणि हजारो एकर केळीला पण नुकसानीच्या दिशेने. त्या बाबतीमध्ये कालच तक्रार माझ्याकडे आली होती. आता त्याही बाबतीमध्ये मी त्यांना सांगितलं की आपल्या कृषी सहाय्यकांना आणि आपले जे तज्ज्ञ शेतकरी तज्ज्ञ आहेत जे अधिकारी आहेत त्यांना आपण पाठवावं आणि कोणत्या प्रकाराचा आजार आहे त्याच्याकरता शेतकऱ्यांना लवकर पेपरच्या माध्यमातून असेल, आपल्या चॅनल्सच्या माध्यमातून असेल, त्याचं मार्गदर्शन लवकर करावं जेणेकरून जास्त केळीचं नुकसान होऊ नये.
आमचे पक्षाचे म्हणजे दुसऱ्या गटाचे शिवसेनेचे दुसऱ्या गटाचे तुमच्यावर जास्त आक्रमक दिसतात इतर पक्षांनी विरोधी पक्षापेक्षा. आक्रमक म्हणजे 22 लोक होते तिथे. किती आक्रमक होते पाहिले आपण. 22 होते मोजून. चलो शेवटचा मुद्दा आहे.